युवक प्रतिष्ठान हा ब्लॅक मनी व्हाईट करण्याचा एक उद्योग आहे. आणि मुंबईतले बिल्डर्स, मुंबईतले उद्योगपती, मुंबईतले व्यापारी, विशेषतः ज्यांच्यावर ईडी आणि सीबीआयच्या कारवाया सुरू आहेत, अशा लोकांना ब्लॅकमेल करून किरीट सोमय्या लाखो कोट्यवधी रुपये गोळा करतात, युवक प्रतिष्ठानच्या नावावर चेक घेतात, कॅशचा व्यवहारसुद्धा होत असावा असं त्यांचेच लोक सांगतात. या सगळ्याची चौकशी आता सुरू होणार आहे धर्मादाय आयुक्तांकडून, चॅरिटी कमिशनर आणि गुन्हा आर्थिक गुन्हे विभाग जो आपला आहे तो. त्यानंतर आम्ही याबाबतची सगळी माहिती ईडीला सुद्धा देणार आहोत, कारण यात ईडीचा थेट संबंध आहे. ईडीनं कारवाई केलेल्या कंपन्यांकडून ह्यांनी पैसे कसे घेतले, लिंक्स काय आहे त्या गुन्हेगारीच्या.